प्रणिपात मित्रांनो, आपलं सर्वांचं मी स्वागत करतो या एकमेव मराठी योगा चॅनलमध्ये. तिथं रोज सकाळी 7 वाजता तुमच्यासाठी मी नवीन नवीन आसन घेऊन येतो आहे. माझं नाव समीर, मी एक योग आणि भारतीय उद्योग कौशल्य कलेप्रोटीचा अभ्यासक आणि प्रशिक्षक आहे. तर आज बघू एक नवीन आसन. नवीन म्हणजे त्यातलं व्हेरिएशन आहे. काल आपण बघितलं वीरभद्रासन, त्याचंच व्हेरिएशन आहे आज वीरभद्रासन 2 मध्ये. तर जे पहिल्यांदाच आले या चॅनलमध्ये, त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, त्यांना पण याचा फायदा होऊ द्या. तर सुरुवात करूया नवीन आसनाची. मित्रांनो, काल बघितलं तुम्ही वीरभद्रासन कशी स्टार्टिंग सुरुवात कशी आहे, तेच आसन आहे, फक्त व्हेरिएशन आहे. तर समस्थितीमध्ये यायचं, समस्थिती जम मारायची, जम्प 4.5 फीट जम्प, म्हणजे 4.5 फीट साधारण अशी जम्प मारायची. तर पहिल्यांदा उजवीकडे उजवा पाय, उजवीकडे डावा पाय पण उजवीकडे थोडासा असा 30 डिग्रीमध्ये असा. आता दोन्ही हात हे व्हेरिएशन आहे, दोन्ही हात तुमच्या खांद्याच्या लाईनमध्ये, डावा हात आणि उजवा हात. डावा पाय सरळ, गुडघा स्ट्रेट, पाय स्ट्रेट. परत श्वास घ्या. आता डावीकडं डावा पाय डावीकडं, उजवा पाय पण डावीकडं, सेम श्वास सोडत खाली. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी एवढं स्लो करतो आहे, पण तुम्ही जर रोज करत राहाल तर लगेच डावीकडे यायचं, श्वास सोडत खालीकडे यायचं. सेम डावा पाय पण 90 डिग्री, डाव्या हात बोटाकडे बघायचं, हाताच्या बोटाकडे बघायचं, श्वास घ्या. उजवा पाय सरळ ताट, गुडघा पण स्ट्रेट, श्वास घ्या. इनहेल एक्सहेल जम्प. ते झालं व्हेरिएशन बघितलं आपण. त्याच्यामध्ये श्वासाची गती कशी, जेव्हा हात घ्याल तुम्ही आणि खाली खाली जाल, हात घेताना श्वास घ्यायचा आणि खाली बसताना श्वास सोडत जायचा खाली. जसं उजवीकडे केलं तसं डावीकडे करायचं. होल्ड करा, 20 ते 30 सेकंद होल्ड करा याच्यामध्ये. 20 सेकंद केलं तरी चालेल, जसं जसं तुमची कॅपॅसिटी वाढेल तसं तसं तुम्ही अभ्यास करा. 2 सेट केले तरी भरपूर आहे. हे आसन लॉंग होल्ड करणं फार मुश्किल आहे, पण ह्याच्यामुळे तुमचे फायदे खूप होतात. मेन आज जे व्हेरिएशन बघितलं आपण, त्याच्यामध्ये काय होतं, पायाचे जे हॅमस्ट्रिंग म्हणतात त्याला, हे मजबूत होतात. आणि इथलं जे मास असतं, बरंच लोकांना इथं फॅट्स असतं खूप इथे, ते कमी होण्यास मदत होते. पाय असे टोन होतात, पायाचे मसल्स स्ट्रॉंग होतात, पोट ओढलं जातं, त्यामुळे पोटासाठी पण छान आहे आसन आहे. बॅक तुमची इमिजिएटली राईट बॅक, जे आपण राईट साईडला केलं तर राईट बॅक, लेफ्ट साईडला केलं लेफ्ट बॅक, स्नायू तिथले मजबूत होतात, त्याला इफेक्ट होतो लगेच डायरेक्ट. हात शोल्डर तुमचे स्ट्रॉंग होतात. मेन थिंग काय होतं की तुमचं जो उभे राहायचा स्टान्स आहे, आपण काय होतो बऱ्याच वेळा असे उभे राहतो, असे उभे, कोणी असे उभे राहतात, असे उभे राहतात. सगळं टाचेचं प्रेशर, म्हणजे बॉडीचं जे प्रेशर आहे ते सगळं टाचेवर येतं. आपल्या शरीराचं जे वेट आहे ते सगळं टाचेवर येतं, कारण नीट उभं राहत नाही. आपलं शरीर, आपल्याला एक वजन आहे ना, प्रत्येकाला एक वजन आहे काहीतरी. तुम्ही जर असे उभे राहिला, असे राहिला, तर ते एकाच टाचेवर येईल ना ते वजन, त्याला पॅरलर उभं राहायचं. तर ही पोज केली तर तुम्ही बॅलन्स करू शकता तुमच्या बॉडीचं वजन बॅलन्स, आणि तुमच्या मग टाचा दुखणार नाहीत, पाय दुखणार नाहीत, एक टोनिंग येईल बॉडीला. तर बरेच काही फायदे आहेत, वेट लॉससाठी पण छान आहे. पण मित्रांनो, काल मी तुम्हाला सांगितलं की नुसतं आसन करून फायदा नाही, तुमचं लाईफस्टाईल पण सुधारा, जीवनमान सुधारा. सकाळी लवकर उठा, थोडा योगा करा, सकाळी थोडंफार ड्रायफ्रूट्स खावा तुम्ही, नंतर जेवणामध्ये सगळे घ्या, म्हणजे नुसतं प्रोटीन नको, व्हिटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स, मिनरल्स, सगळे कॉम्बिनेशन पाहिजे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत जेवलं पाहिजे, हे पण इम्पॉर्टंट आहे. नुसतं योगा करून किंवा नुसतं कुठलं एक्सरसाइज करून लगेच असं तुमचं एक हेल्दी लाईफ ते मिळणार नाही, त्याला एक पूर्ण लाईफस्टाईलची आवश्यकता आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. कोणाला काही समस्या प्रश्न असतील याबाबतीत तर कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये, आणि डिस्क्रिप्शन वाचा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बरंच लिंक दिल्यात मी माझ्या दुसऱ्या योगा व्हिडिओबद्दल, त्या बघा. तर मला आशा आहे की तुम्ही याचा अभ्यास कराल आणि तुम्हाला हे परफेक्ट जमेल. तर आजच्या भागामध्ये एवढंच, पुन्हा भेटू, धन्यवाद. विठ्ठल माऊली.